हाय मायरा, कशी आहे तू? मी बरी आहे. यो, सो तुम्हाला हे बघून कळालं असेल ही सगळी तयारी कशासाठी चालू आहे. तयारी चालू आहे मायरा. येस येस, लग्न आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. दादरला ते लग्न आहे आणि तिकडे उद्या आहे, उद्या आहे ना संगीत आहे आणि दुपारी केळवण आहे. सो आई ऍक्च्युली आजच जाणार आहे रात्री. आज 17 तारीख आहे. सो आई आज सगळ्या रात्रीच जाणार आहे आणि म्हणून आई आत्ता पहिली मेहंदी काढते आहे आणि नंतर मायराची आहे, नंतर श्वेताची पण आहे. आणि श्वेता तिकडे अजून तिचं चालू आहे सगळं, फेशियल सगळं चालू आहे. आता यांचं झालेलं आहे, आईचं झालेलं. सो आता आई जाणार आहे दादरला. आता आणि दादरला जाताना आई बरंच काही घेऊन जाणार आहे मस्तपैकी. जे आमच्या लग्नातल्या ज्या गोष्टी आहेत, हंडे आहेत, काय कशासाठी वापरतात ते सून, काय 5 हंडे ठेवून त्याच्यात धान्य टाकायचं आणि एक दागिना ठेवायचा असतो. हा, तर तो शोधून काढायचा नवऱ्या मुलीने. नवऱ्या मुलीने, येस. सो हे आई म्हणजे श्वेताने आमच्या लग्नात हे ठेवलं होतं आणि तेव्हापासून हे सगळ्यांच्या लग्नामध्ये हंडे जातात. सगळ्यांच्या लग्नामध्ये हे हंडे फिरत आहेत. सो यशशाही लग्नामध्ये आता जाणार आहेत हे हंडे आणि हे सगळं बरंच काही डेकोरेशनचं सामान आहे. सो आई आजच घेऊन जाणार आहे दादरला. आम्ही उद्या सकाळी जाणार आहे, सकाळी नाही दुपारी जॉईन होणार आहे. बिकॉज मायराची सकाळी स्कूल केल्यानंतरच आपण जाणार आहे की नाही मायरा? सो मायराने चेंज केलं आहे बिकॉज तिला काढायची आहे बरं. एक लक्षात घे, एवढी मेहंदी तुला काढायची ते काढ, आमचं काय म्हणणं नाही, पण ती ठेवावी लागेल ते इचिंग. आणि जर तू सांगशील तर मग मेहंदी काढू नको. येस, ड्राय झाल्या. मला तुम्हाला ओळख करून द्यायची आहे. या आहेत प्रेमाताई. आमचं माझं आणि आईचं पार्लरचं जे काही आहे, म्हणजे आता मला लग्न होऊन 7 वर्ष झाले, 7 वर्षात सगळं फक्त प्रेमाताई करतात. फेशियल, वॅक्सिंग, मेनिक्युअर, पेडिक्युअर सगळं त्या करतात. आणि मी कधी फोन केला ना की तुम्ही येताय का आज, तर त्या लगेच येतात माझ्यासाठी. आणि त्या खूप सगळं खूप छान करतात, होम सर्व्हिस करतात. सो तुम्हाला कोणी जर ठाणे ते दादर हा या इथे राहत असाल तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तो मी इथे फ्लॅश करेल. आणि त्यांचे रेट पण खूप छान आहेत. म्हणजे तुम्ही एकदा बोलवला ना तर तुम्ही नेक्स्ट टाइम 100% बोलवाल ही मला खात्री आहे. चला आता आपण जाऊया मेहंदी काढायला. बघा आजची मेहंदी झाली का बघूया आपण. हे बघूया केवाची लुडबुड चालली. हा ना, बिकॉज मायराची मेहंदी काढायची आहे म्हणून तिचं सगळं चालू आहे. आज सगळं नट्टापट्टा म्हणून तिने चेंज केलंय, म्हणजे ह्याच कपड्यावरती झोपणार आहे ती आता. काय की नाही मायरा, ह्याला कर ना मेहंदी. सो 2 तासाचा काय म्हणतात परिश्रमाचे हे फळ आहेत. आणि कशी बसली आम्हाला माहिती नाहीये. हा, आणि एवढी बारीक मेहंदी काढायला बसली आहे ही, खूप सुंदर. एलिफंट काढलाय का? खूप छान, खूप छान. आणि मायराला आम्ही पहिलंच सांगितलं होतं की तुला मेहंदी ठेवावी लागणार आहे तर तू मेहंदी काढ, नसेल ठेवणार तर काढू नको. कारण का तिथं लगेच असतं धुवायची धुवायची धुवायची. आता धुवायची नाही, एवढी छान काढली दीदी. नाही ना, नक्की ना. तुला आवडली? आपण एक काम करू, प्रत्येक कामाला तुझ्या लग्नाला मेहंदीला तिलाच बोलू. तिला दीदीला असं की आपल्याकडे थर्ड टाइम आली आहे. थर्ड निखिलच्या लग्नात आली आहे. हा हा, प्रार्थना आपल्या ह्याला सेट वरती. हा नाही, निखिलच्या, आपल्या निखिलच्या. हा, निखिलच्या लग्नात फर्स्ट टाइम सेट वर आली होती जेव्हा नेहाची मेहंदी होती. नेहाची मेहंदी होती, आपण तिने मायराला मेहंदी काढलेली, नेहाला पण काढलेली. येस. आणि आता तिसऱ्यांदा ती आली आहे आपल्या घरी, आपल्याकडे परत लग्नाची मेहंदी काढायला.
सो हिचं नाव आहे हिनाली खारे आणि हिचं इंस्टाग्राम पेज आहे हिना मेहंदी आर्ट ना. येस मम्मा चौथ्यांदा कुठे आली? थर्ड. तेव्हाच येथून आली की तेव्हाच ती आपल्याकडे थांबली. आणि बरं ती खूप लांबून आली आहे, डहाणू वरन ती येते, पण ती श्वेताने जेव्हा जेव्हा पण तिला फोन केला ती कधीच नाही नाही म्हटलंय. हा पालघर, सॉरी सॉरी. डहाणू वरून कोण येतं आपल्याकडे? तो हा ना शुभम येतो. शुभम शुभम डहाणू की पालघर वरून येतो. आपली बरेचशी म्हणणे सगळी तिकडचीच आवडतात. तर हिना अतिशय सुंदर मेहंदी काढते आणि ब्रायडल तर विचारायलाच नको, म्हणजे तुम्ही तिच्या पेजवर जाणार तर तुम्हाला बघायला मिळेलच. आणि ती असंही सगळीकडच्या ऑर्डर घेते, असं नाही की फक्त तिच्या एरियामध्ये, तर ती बाहेर पण जाते. बाहेर पण जातेस ना? सो नक्की तुम्हाला जर काय असेल तर मी नक्कीच तुम्हाला सांगेल, कारण का बिचारी खूप मेहनत करते. मी गेले 2.5 तास तिला बघतोय, एक टक लावून ती करते आणि जरा पण ती म्हणत नाही की अरे नको आपण दुसरं काहीतरी किंवा छोट. मुळात सगळ्यात मेन मायरा लहान असून तिने एवढी बारकाईने काढली. नेहमी काय होतं लहान मुलांना एवढं लक्ष देत नाही करत, नाही करत, चल नाही काढून टाकू काढून टाकू. तिने नाही मायराला आम्ही भरून हवी होती, तर तिने हात अगदी छान मस्त अशीच हवी होती ना, मला छोटी नको होती मायराला. येस. आणि काय आता तर हे तर झालं छोट्यांचं, अजून मोठ्यांचं बाकी आहे. बिकॉज किती वाजले बघा, आता वाजले आहे 12 वाजलेले आहेत. जागी राहणार लागेल दादरला. येस आई गेली दादरला, आई पोचली तर झोपली पण असेल आई असं. आणि मी मायराज कॉर्नरच्या व्ह्युअर्सला थँक्स म्हणते, तुम्ही व्हिडिओ टाकल्यानंतर मला खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल थँक्यू सो मच. थँक्यू थँक्यू. म्हणजे आम्हाला खूप आनंद वाटतो की आमच्या बरोबर जी ही मंडळी जुडली गेली आहेत त्यांना नक्कीच त्याचा काही ना काहीतरी त्यांचा उपयोग होतो, सो आम्हाला खूप बरं वाटतंय. आणि थँक्यू विनय, थँक्यू सो मच. काय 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 पायाची पण काढ, पायाची सोनू तिला उशीर होऊन द्यायचं छोटीशी छोटी छोटी हो बसणं म्हणजे आणि या निमित्ताने बसली पण नाही. अरे हो ह्याच्या आधी आईची पण तिने काढली ना, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या. काय काय झालं ते बघू मायरा तुझी मेहंदी. आता श्वेताचा चालू आहे मेहंदीचा कार्यक्रम. चला आपण काय करूया मायरा, आपल्याला सकाळी स्कूल आहे, सो आपण आता झोपायला जाऊया. मम्मी तिची तिची काढत राहील. हो सो मंडळी वाजले आहेत 2:30 आणि फायनली आता मेहंदी होत आली आहे. तिचे पेशंटचे दात द्यावे लागेल, बिकॉज आईची काढली, मायराची झाली, तुझी आहे. आली तेव्हापासून संध्याकाळी 7:30 आली. खूप फास्ट करते म्हणजे तिला खूप वेळ लागत नाही. सो फायनली झोपली आई, गुड गुड. मुलगीने बिचारीने ठेवली. मेहंदी ठेवली बाबा तिला, ती यावेळेस खूप डार्क कलर येऊ द्यायचा म्हणून तिचं सगळं चाललंय. किती क्यूट वाटतात ना ते हार. चला तुम्ही झोपा. चला थोड्याच वेळात पोचतोय आपण. वा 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 नवर, ओ माय गॉड, नवर देव साकाल. काय म्हणतो मामी? वा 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 वा, काय एवढी जी मेहंदी काढली हे काय? अरे काय तू, आम्ही एवढं नटलोय बघ आमच्या मेहंद्या बघ.
काय आमच्या मेंढ्या दाखव, तुमच्याकडे मेंढ्या प्रेम बघितलं का? प्रेम तिने शिकवले पण ना कशावरती तरी काय काय बस खाली बस खाली बस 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 खाली चला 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 जेवे वा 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 आणि हा कुठे? अरे क्या बात है क्या बात है क्या बात है दाल बात है दाल बात है बाकी कुछ बस और कुछ नहीं है। फ्राइडे को भी फ्राइडे कुछ भी नहीं है। फर्स्ट क्लास कभी आला तुम्ही? सकाळी स्मित स्मित उद्या येणार तुम्ही? नाही काढल्या मेंढ्या? अरे का मेंढ्या? वा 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 काय म्हणते मावशी कशी आहे? क्या बात है वाह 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 कशी आहेस मावशी? हाँ हाँ अरे वाह हे काय अच्छा आता चालू लेट लेट भाऊबीज है वाह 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 पण शेवटी भाऊबीज झालीच पाहिजे। क्या बात है क्या बात है एक मिनट छान छान मस्त अरे वाह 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 लावायचे ना फुलं काय गौरव मामाश्री कोथिंबीर वडी एकदम झकास झालेली आहे। एक नंबर आहे कोथिंबीर वडी। हा देतो देतो पुरी पुरी देना पुरी फक्त नाव लक्षात ठेव सिरियलचं नाव बाबाजी की जय हो। बाबाजी की जय हो बटाट्या बघू कर व्हिडिओ मध्ये अजून एडिटिंग एवढा एवढा मोठा करेल ना बटाटा सारखा करेल तुला पाहता है की नाही? मायरा मायरा तुझा नाही याचा डान्स आपण आज लॉरेन अँड हार्डी लॉरेन अँड हार्डी मोठू पतलू है ना कुठे होता होता कुठे? हा बाईक पाहिजे की नाही पाहिजे? चल मग आता जेवायचं। फादर कुठे? फादर आणले खाली मायरा। ओम माला ओम हा भाऊबीज मध्ये बघितलं ना याला ओम हे बघ ऐक ऐक मी काय बोलतो इकडे बघ इकडे बघ ह्या सगळ्यांचा डान्स आहे या सगळ्यांचा आणि तुझं अभंगाचा कार्यक्रम ठेवलाय ओके गाण्यांना मस्त पैकी छान पैकी गुड बॉय अरे मराठी मध्ये गाणं गाणे काय हे अरे आता घरात ना लग्न आहे टीव्ही वीव्ही सोडून द्या आता क्यू क्या क्यू हा चल डाल उसको माझ्या जवळ टाक त्याला जवळ अरे इतरला क्या इतरला थोडं थोडं घाल रे नाही नाही हे तुला खाय तुला खायचं की त्याला घालायचंय हा मग घाल बाई शेजारून काकू विचारायला आलो हे माझं आणि मायरा खाल्ली बाई मॅचिंग मॅचिंग होत आहे एक आपल्याकडची एक त्यांच्याकडची पहिले श्रुती गाणार आहे पहिलं श्रुतीकडचं कोणतरी डान्स रे इकडे मम्माचा डान्स लिहून टाकते ना मध्ये कारण मध्ये मी श्रुती आणि यशचा डान्स घेतो ओके ठीक आहे ठीक चला ए झालं का चला चला
सो संगीतची सगळी तयारी झाली आहे आणि आम्ही आता निघतो आहे. चालेल का मॅडम? चला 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 चला. सो ऑल सेट टू गो फॉर संगीत. चला. अरे काय करतोय तू? लवकर ये रे ओम. चला चला उतरा खाली उतरा मायरा. चल खाली उतर. गो मायरा. लेट्स गो. वाह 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 वाह. सो यावेळेस ते नवरदेव. सो यशच्या राईट साईडला आहे मोहिनी मावशी, त्याच्या बाजूला आहे ऋतुजा मामी, यशच्या लेफ्ट साईडला आहे रोहिणी मावशी, नंतर आहे मेघा मावशी आणि प्रेमा मामी. काय सॉरी सॉरी काय व्हॉट इज सॉरी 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 सॉरी. ग्रेट. चला या. हाय. झालं चला या. नाही आठवत तुला? आपण लावला होता ना फोनवरती प्रवीण आजोबा होते. नाही की नाही? इकडे बघ इकडे बघ. आठवलं की नाही? इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. रेडी. अरे बायको आली की नाही आली? म्हणजे मग तू कसं लवकर आला एवढं? आणि तुला डान्स करायला मी पुढे आलाय बोलतो. मला प्रॅक्टिस करायची होती. दोन दिवस प्रॅक्टिस केली. ती तिथे जातो मी दुसरीकडे जातो. तिला शोधणं म्हणजे मोठं आहे. घे परमवीर चक्र. ते मामी नवरी मुलगी शोभते. हा हळद लागली. हळद पण नवरी मुलीपेक्षा जास्त हीच नटून आलेली असं वाटतं मला. चालायचं चालायचं. तुझी बायको बघ किती नटते ती. माझी बायको. अरे आमचं काय वय नाहीये. स्वीट 60. स्वीट 60. स्वीट 60. तिला काय तुझं नाव काय? हा ईरा. आपण बघायचं.